Hello friends, welcome all of you. Today we are going to learn the next lesson, and that is 2.6 World Heritage. This is the last lesson of our unit number 2. We learned unit number first and unit number second. This is the last topic of unit number 2. Now, what exactly, as you read the title World Heritage, so you will get exactly the idea. You might have visited, you might have seen various kinds of the heritage places. India itself has the various kinds of the places that we arrange our tours, we arrange our family tours to visit such kind of the places. So we have to learn in this lesson what the World Heritage is and where or how many the World Heritage sites are in our country and also in the world. What exactly the World Heritage? आता प्रत्येक देशामध्ये प्रत्येक शहरांमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या साईट असतात. त्या सर्व साईट या वर्ल्ड हेरिटेज नसतात. या वर्ल्ड हेरिटेजला आपण म्हणतो जागतिक वारसा. मग हे हेरिटेज आहे. मग हेरिटेज नेमकं हेरिटेज हे जे नाव आहे किंवा एखाद्या ठिकाणाला हेरिटेज हा जो दर्जा आहे, हा दर्जा केव्हा मिळतो? सर्वच ठिकाणं जे आहेत ते या हेरिटेज मध्ये येत नाहीत, हेरिटेज साईट मध्ये येत नाहीत. आता काही ठिकाण हेरिटेज साईट मध्ये असतात, काही ठिकाण फक्त टुरिस्ट प्लेसेस म्हणून असतात. मात्र प्रत्येक हेरिटेज ठिकाण जे आहे ते मात्र टुरिस्ट प्लेस मध्ये मोडतो. मात्र सर्वच टुरिस्ट ठिकाण जे आहे ते हेरिटेज मध्ये येत नाही. मग आता नेमकं हेरिटेज काय आहे, कशा प्रकारचे कोणते प्लेसेस हेरिटेज मध्ये मोडतात, हे आपल्याला या लेसन मधून पाहायचं. यामध्ये 75 पेज नंबर आपल्या टेक्स्ट बुकचं बघायचं. यावरती आपण या लेसनला स्टार्ट करूया. आता कुठल्याही ठिकाणाला आपण जेव्हा भेटी देतो, सुरुवातीला चिटचॅट मध्ये काही क्वेश्चन्स विचारले बघा. यामध्ये इम्पॉर्टंट सिटीज, त्यानंतर साईट सीइंग प्लेसेस ऑफ द टुरिस्ट इंटरेस्ट. कुठल्याही टुरिस्टला जे ठिकाणं वेगवेगळ्या प्रकारचे असतात, नेमकं कुठल्या ठिकाणांना आपल्याला भेटी द्यायला आवडतं. त्यानंतर फूड स्पेशालिटी अँड द क्युझिन. यू व्हिजिट द डिफरंट प्लेसेस अँड यू विल फाइंड ऑल दीज प्लेसेस आर फेमस फॉर द पर्टिक्युलर फूड, पर्टिक्युलर क्युझिन. बरेच ठिकाणं जे आहेत ते बरेच ठिकाणं त्या ठिकाणच्या फूडमुळे फेमस आहेत किंवा प्रामुख्याने त्या ठिकाणाच्या नावाला काही फूड जे आहे ते फेमस आहे. वाईल्ड लाईफ, अनेक वेगवेगळ्या ठिकाणे जे आहेत ते वाईल्ड लाईफशी रिलेटेड देखील मोठ्या प्रमाणात ते फेमस आहेत. आणि आपण मग फूड असेल, वाईल्ड लाईफ असेल, आणखी त्याच्याशी रिलेटेड सपोज एन्व्हायरमेंटल असेल किंवा जिओग्राफिकल इम्पॉर्टन्स असेल, रिलिजियस इम्पॉर्टन्स असेल, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणांना आपण भेटी देत असतो. आता बघा या लेसनमध्ये वर्ल्ड हेरिटेज. अ वर्ल्ड हेरिटेज साईट इज साईट डिटरमाइंड बाय युनेस्को. आता एक लक्षात घ्यायचं, कुठल्याही ठिकाणाला वर्ल्ड हेरिटेज हा जो दर्जा दिला जातो, हा वर्ल्ड हेरिटेज दर्जा जो आहे हा दिला जातो युनेस्को कडून. तुम्ही हा वर्ड जो आहे तो बऱ्याच वेळेस कुठेतरी वाचला असेल, ऐकला असेल, UNESCO, युनेस्को. म्हणजे युनेस्को जे आहे, युनेस्को इट इज द ऑर्गनायझेशन ऑन द वर्ल्ड लेवल. एक जागतिक स्तरावरची ती एक ऑर्गनायझेशन आहे, संघटना आहे. आणि ही संघटना जी आहे ती एखाद्या ठिकाणाला जे वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा जो आहे तो दर्जा देण्याचं ती काम करत असते. मग हा युनेस्को जे आहे, युनेस्कोचा लॉंग फॉर्म काय बघा, युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन. युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन, हे 3 वर्ड्स महत्वाचे लक्षात घ्या. कोणकोणते 3 वर्ड्स? एज्युकेशनल, सायंटिफिक अँड द कल्चरल ऑर्गनायझेशन. म्हणजे या पद्धतीनं वर्ल्ड लेवलवरती जे एज्युकेशनल इम्पॉर्टन्स असणारी
किंवा सायंटिफिक किंवा कल्चरली या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे असतात त्यांना टू हॅव द सिग्निफिकंट कल्चरल ऑर नॅचरल इम्पॉर्टन्स टू द ह्युमॅनिटी. मानवतेसाठी मानवांसाठी जे कल्चरली सिग्निफिकंट आहे, ज्या कुठल्याही ठिकाणाला नंबर 1 नॅचरल इम्पॉर्टन्स असतं, जे नैसर्गिक महत्त्व आहे, किंवा एज्युकेशनली किंवा कल्चरली. हे कल्चरली सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्व असणारे, नैसर्गिकदृष्ट्या महत्त्व असणारी जी ठिकाणं असतात त्या ठिकाणांना हा वर्ल्ड हेरिटेज जो आहे तो हा वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा हा युनेस्को कडून दिला जातो. सो बी क्लिअर व्हॉट थिंग्स आर इन द वर्ल्ड हेरिटेज, द थिंग्स और द प्लेसेस विच हॅव cultural importance or the naturally importance. Now, as such, the sites are protected and maintained by the International World Heritage Program, which is administered by the UNESCO World Heritage Committee. So, on the world level, there is the UNESCO, under the UNESCO, there is a Heritage Committee. There is a Heritage Committee. So what exactly the work of the World Heritage Committee is? या वर्ल्ड हेरिटेज कमिटीचं नेमकं जे काम आहे प्रामुख्याने काम कुठल्या प्रकारचं आहे? ही जी वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे ही वर्ल्ड हेरिटेज कमिटी त्या ठिकाणी जेही वेगवेगळ्या प्रकारचे युनेस्कोने जे ठिकाणं वर्ल्ड हेरिटेज म्हणून डिक्लेअर्ड केलेले आहेत, व्हॉट एव्हर द प्लेसेस आर देअर ॲज डिक्लेअर्ड बाय द युनेस्को ॲज द वर्ल्ड हेरिटेज. सो धिस कमिटी प्रोटेक्ट अँड मेंटेन सच प्लेसेस. प्रोटेक्ट अँड मेंटेन म्हणजे त्यांना प्रोटेक्ट करण्याचं आणि त्यांना मेंटेन करण्याचं. मग प्रोटेक्शन देणे, प्रोटेक्ट करणे आणि मेंटेन करणे दोन्हीही कामं जी आहेत ही दोन्हीही कामं या हेरिटेज कमिटीकडून चालतात आणि या वर्ल्ड हेरिटेजला प्रोटेक्ट किंवा मेंटेन करण्याचं काम हे या हेरिटेज कमिटीचं असतं. आता सपोज आपण एक्झाम्पल घेऊया, आपल्या या ठिकाणच्या ज्या केव्ज आहेत, मग या ज्या केव्ज आहेत या केव्जला जर कुठल्याही प्रकारचं नुकसान जर झालं तर फक्त इंडियन गव्हर्नमेंटचं किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच त्याला मेंटेन करेल असं नाही, तर हे वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत आणि या वर्ल्ड हेरिटेज साईट असल्यामुळे ही वर्ल्ड हेरिटेज कमिटी जी आहे ही कमिटी त्या ठिकाणी फंडिंग करते आणि कमिटी त्या ठिकाणी फंडिंग करून पैसा पुरवून त्याला प्रोटेक्ट किंवा मेंटेन करण्याचं काम जे आहे ते हे वर्ल्ड लेवलवरती चालतं. World heritage sites are the places that are significant culturally and naturally. They vary in the type and include forests, lakes, monuments, buildings and sites. आता हेरिटेज साईट मध्ये काही फक्त कुठल्याही प्रकारची धार्मिक ठिकाणं किंवा नॅचरल प्लेसेसच येणार नाहीत. याच्यामध्ये ठिकाणं कोणकोणती येतात? यामध्ये मे बी फॉरेस्ट, देन लेक्स, then monuments, स्मारक म्हणतो आपण त्याला, monuments, buildings and cities. So these are the particularly various things which have naturally and culturally. So naturally and culturally importance. Suppose there is a city which has naturally or the culturally importance, so definitely it may be also world heritage. If there is the monument, स्मारक किंवा बिल्डिंग, यामध्ये आपण ताजमहाल घेऊ शकतो, इंडिया गेट घेऊ शकतो, मग ही जे आहे ते या वर्ल्ड हेरिटेज मध्ये येतात कारण इट हॅज नॅचरली और कल्चरली इम्पॉर्टन्स. लेक्स, लेक मध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारची लेक आहेत, जसं लोणार सरोवर आहे, मग आता हे जे की लेक मध्ये येतं, मग आता लेक इट हॅज नॅचरली इम्पॉर्टन्स, नॅचरली इम्पॉर्टन्स आहे, मग ते नॅचरली इम्पॉर्टन्स असलेलं ठिकाण आहे म्हणून हे वर्ल्ड हेरिटेज मध्ये मोडतं. सो व्हॉट द डिफरंट प्लेसेस आर इन द वर्ल्ड हेरिटेज?
forest, lakes, monuments, buildings and the cities. These are the various 5 type of the World Heritage Sites. And what exactly the World Heritage Site? Among these 5 things which has a naturally or the culturally importance, so it may be a World Heritage. And what is the role of the Heritage Committee? To protect and maintain the sites. These all the heritage sites. So that is the main part. World Heritage Sites can also be a combination of both cultural and natural areas. आता काही ठिकाण अशी असतात की त्यांना कल्चरली इम्पॉर्टन्स आहे, नॅचरली इम्पॉर्टन्स आहे. सो मे बी द कॉम्बिनेशन ऑफ बोथ. फॉर एक्झाम्पल, Mount Hongshan in the China is the site with significance to human culture because it played a role in the historical Chinese art and literature. So this place is the best example of this combination of naturally and culturally, natural and cultural importance. So maybe there are many things which are naturally and the culturally important, so such places are also known as the World Heritage Site. The mountain is also the significant because of its physical landscape and the characteristics. अनेक वेळेला मोठमोठे लँडस्केप्स असतात. मग हे लँडस्केप जे आहे ते लँडस्केप इट हॅज नॅचरल अँड कल्चरली इम्पॉर्टन्स. हिस्ट्री ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साईट. आता यावरला आपण सेकंड जो पॉइंट आहे ते आपण सुरुवात बघितल्या वर्ल्ड हेरिटेजची. आता यानंतर याचा सेकंड पॉइंट जो आहे तो सेकंड पॉइंट बघा. व्हॉट इज द हिस्ट्री. आता वर्ल्ड हेरिटेज साईटची सुरुवात कशा प्रकारे झाली. हे वर्ल्ड हेरिटेज जे आहे मग सुरुवात जी आहे ती अशी काय गरज पडली की जेणेकरून संपूर्ण वर्ल्ड लेवलवरती ही एक कमिटी स्थापन केल्या गेली आणि जगामधील वेगवेगळे प्लेसेस जे आहेत ते प्लेसेस वर्ल्ड हेरिटेज म्हणून डिक्लेअर्ड केले. मग ही सुरुवात कशा पद्धतीने झाली किंवा काय झाली याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय. व्हॉट इज द बॅकग्राऊंड. हिस्ट्री ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साइट्स. Although the idea of protecting cultural and natural heritage sites around the world began in the early 20th century. कुठलाही देश असो छोटा मोठा त्या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे डिफरंट प्लेसेस असतात. मग त्या प्लेसेसला in order to maintain and protect, that is the responsibility of the country. But if on the large number on scale, if the world tries to protect and maintain them, मला सगळ्याच मोठ्या प्रमाणात सगळं संपूर्ण जगातील लोक किंवा कंट्रीज त्या ठिकाणी तर पुढे येणार नाही. मग आता नेमकं सुरुवात जी आहे मोमेंटम फॉर इट्स ॲक्च्युअल क्रिएशन वॉज नॉट अंटिल द 1950s. म्हणजे जवळपास या वेगवेगळ्या प्रकारच्या साईट्सला 1950s पर्यंत प्रोटेक्ट किंवा मेंटेन करण्यासाठी काही फार मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केला गेला नव्हता. इन 1954 इजिप्त स्टार्टेड प्लॅन्स टू बिल्ड द अशवान हाय डॅम टू कलेक्ट अँड कंट्रोल वॉटर फ्रॉम द नाईल रिव्हर. ही नाईल रिव्हर जे आहे ते नाईल रिव्हर इट इज द नाईल इन इजिप्त. सो नाईल रिव्हर इट इज द लार्जेस्ट रिव्हर इन द वर्ल्ड. जगामधील सर्वात लांब अशा प्रकारची ती नदी आहे. मग या रिव्हरवरती जो एक डॅम जो आहे तो डॅम बांधण्यामध्ये आला आणि या रिव्हरवरती इजिप्तमध्ये जो डॅम बांधण्यामध्ये आला होता अशवान डॅम. हा डॅम बांधल्यानंतर जेही वॉटर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कंट्रोल करण्यामध्ये आलं ते कलेक्ट केलं. आता त्याचा परिणाम काय झाला बघा. The initial plan for the dam's construction would have flooded the valley containing the Abu Simbel temple and the scores of ancient Egyptian artifacts. त्या ठिकाणी इजिप्तमध्ये असलेले जे काही वेगवेगळ्या प्रकारचे इजिप्शियन आर्टिफॅक्ट्स जे आहेत. आर्टिफॅक्टचा मिनिंग दिला एनी ऑब्जेक्ट मेड बाय द ह्युमन बिईंग. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लोकांनी आपल्या हातांनी कोरीव काम केलेली जे अनेक ठिकाणं आहेत छोटाली टेम्पल्स आहेत हे त्या ठिकाणच्या व्हॅलीजमध्ये होते.
आणि त्या डॅममध्ये मोठ्या प्रमाणावरती वॉटर अक्युमुलेट झाल्यामुळे त्या पूर्ण व्हॅलीज ज्या आहेत त्या अंडर वॉटर आल्या आणि त्या व्हॅलीजमध्ये असणारे सर्व इजिप्तमधील अबू सिम्बल टेम्पल जे आहेत हे अबू सिम्बल टेम्पल्स या टेम्पल्समध्ये त्यांच्या संस्कृतीचं म्हणजे इजिप्तमधील जी काही संस्कृती आहे त्यांच्या कल्चरल इम्पॉर्टन्स असणारं त्यांचं जे काही स्कल्पचर कोरीव काम त्यांनी जे केलेलं आहे त्याला महत्त्व असलेलं हे टेम्पल जे आहे ते टेम्पल पूर्णपणे पाण्यामध्ये बुडाले. मग आता जर मोठ्या प्रमाणावरती टेम्पल्स त्या ठिकाणचे पाण्यामध्ये गेलेले आहेत अशा वेळी टू प्रोटेक्ट द टेम्पल्स अँड द आर्टिफॅक्ट्स युनेस्को लॉन्च अन इंटरनॅशनल कॅम्पेन इन 1959. म्हणजे 1950s पर्यंत काही जगामध्ये अशा प्रकारची घटना घडली नव्हती म्हणून काही गरज वाटली नाही. 1954 मध्ये नाईल रिव्हरवरती तो अश्वान डॅम बांधण्यामध्ये आला. And in 1959 they created the campaign all over the world, and in that campaign that called for the dismantling and movement of the temples to higher ground. हे सर्व टेम्पल जे आहे ते टेम्पल डिसमॅन्टल करायचे आणि हे टेम्पल जे आहे ते वर उंचावरती उचलून घ्यायचे. आता द टेम्पल्स विच आर इन द व्हॅलीज, not to destruct them, we have to protect and maintain them and take to the higher level. मग एखादं टेम्पल त्याच व्हॅलीमधून थोडंसं हायर लेवलवरती घेणे इट वॉज नॉट द इझी टास्क. इफ द वर्ल्ड or the Egyptians has to make that the possible, so it needs a lot of fund. मग जर हे पॉसिबल करायचं असेल तर त्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती फंड लागणार होता. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, द प्रोजेक्ट कॉस्ट अँड एस्टिमेटेड $80 मिलियन आणि त्या प्रोजेक्टसाठी जवळपास $80 मिलियन जे आहेत इतका प्रचंड अशा प्रकारचा त्या ठिकाणी फंड लागणारा होता. And $40 million of which came from the 50 different countries. Because of the project's success, UNESCO and the International Council on Monument and the Sites initiated a draft convention to create an international organization responsible for protecting cultural heritage. So whatever the fund was needed, 50%, it means $40 million it was collected from the 50 countries. म्हणजे जगातील अशा प्रकारच्या 50 कंट्रीज समोर आल्या, त्यांनी मोठ्या प्रमाणात फंडिंग केलं, त्यांना सहकार्य केलं आणि या लागणाऱ्या पैशापैकी जवळपास 50% अमाऊंट जी आहे 50% अमाऊंट ही कलेक्ट करण्यामध्ये आली. आता ही गरज कुठल्याही देशावरती येऊ शकते. अशा प्रकारची वेळ देशातील कुठल्याही एखाद्या हेरिटेज प्लेसवरती येऊ शकते. आता बऱ्याच वेळेस फ्लड असेल, ह्युरिकेन असेल किंवा अनेक वेळेस कुठल्याही प्रकारच्या नॅचरल कलॅमिटीज घडतात. त्या नॅचरल कलॅमिटीजमध्ये डिस्ट्रक्शन होतं, त्यांना व्यवस्थितपणे नंतर प्रोटेक्ट करणे आणि या अशा प्रकारच्या घटना किंवा या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे जे त्या ठिकाणचे जे साईट्स आहेत ते साईट्स प्रोटेक्ट करणे हे महत्त्वाचं काम जे आहे ते याच्यामधून रिस्पॉन्सिबिलिटी दॅट इज टू द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. या वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडे ती संपूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी आहे. शॉर्टली देअर आफ्टर इन 1965 a White House conference in the United States called for a World Heritage Trust to protect historic cultural sites but to also protect the world's significant natural and the scenic sites. Finally in 1968 the International Union for the Conservation of Nature developed similar goals and presented them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm, Sweden in 1972. So when such kind of the need that world came to know that maybe other countries or other such kind of the sites in the future they maybe have need of such kind of the fund
to protect and maintain. So in 1965 in US, in the White House, the conference of the United Nations which was taken place, and they made such kind of the decision. The International Union made such a thing. There is another one thing. Following the presentation of these goals, the Convention concerning the protection of the world cultural and natural heritage was adopted by the UNESCO's General Conference on November 16, 1972. So on 16 November 1972, this World Heritage Committee has taken all the responsibility to protect and to maintain such kind of the World Heritage sites. So the decision which was taken in 1972. So that is the history of World Heritage Site. This is the history. Now such kind of the another points of or the facts of World Heritage Sites are given here. In the next part, in the next video, we'll go through all these the different or the various kinds of the parts. Till there is one work for all of you. You can Google or you can also search on net and make a list of all the World Heritage Site whatever are in Maharashtra and also in the country. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असणारे वर्ल्ड हेरिटेज साइट कोणकोणत्या प्रकारचे आहेत त्याची एक लिस्ट बनवायची, अँड व्हॉट दीज प्लेसेस आर फेमस फॉर अँड वेअर. सो डू दिस. whatever the remaining part is, we'll learn in the next video.